आमचो जो वेट कचरो आसता तो वेट कचरो लोकांक जर तांच्यांनी आयदनां सप्लाय केली आनी तो वेट कचरो जर तांच्यांनी जर तो त्यांच्या हितून घातलो तर तांकां तांची सबसिडी दिवपाची 50%. सो दॅट कितें जाता तो वेट कचरो आहा तो कमी जातलो आनी तांच्या वयलो लोडू कमी जातलो. आनी दुसरे थोडे खूब पॉयंट अशे डिस्कस जाल्ले आसा की मेन म्हणजे आमी इश्कोलांनी वचून भुरग्यांक गायड करपाचें रिगार्डींग कचऱ्या विशयी प्लास्टीक विशयी अशें ठरलेलें आसा. ह्या एका सगळे 4 कावन्सिलरूय आयिल्ले आणि आमचे जे सगळे जे सिनियर सिटीजन आहात ते सगळे आयले. तर नित्य जो कचरा जो आहे तो गोळा करण्यामध्ये आणि साफसफाईमध्ये वेळ आणि शक्ती जी खर्च होते त्याचं नियोजन होत नाही. हे चांगल्या प्रकारे जर नियोजन केलं मॅनपॉवरचं आणि टाईम बाउंड आपण जर कामाकडे लक्ष जर दिलं तर कमीत कमी खर्चात संपूर्ण शहर स्वच्छ करता येणं शक्य आहे. केवळ 2 तासामध्ये संपूर्ण शहर रोज 9 वाजायच्या अगोदर स्वच्छ होऊ शकतं. आणि कचरा गोळा करण्याचं काम जे आहे ते 9 ते 10 या वेळेत गाड्या आणि शहराच्या बाहेर कचरा नेणं कलेक्शन करणं हे काम 9 ते 10 मध्ये होत आहे. 7 ते 9 मध्ये आपण शहरातले आम्ही सिनियर सिटीजन्स इच्छुक असलेली माणसं जर मदत करायला म्युन्सिपाल्टीला तयार असतील तर म्युन्सिपाल्टीच्या मॅनपॉवरला नियंत्रित करण्यासाठी 1 तासाचं काम करायला आम्ही तयार आहोत. नगरपालिकेन तांच्यो सुचोवण्यो आयकून घेतल्यात. ज्येष्ठ नागरिकाच्या आदारान दिवचल नितळ करपाची तयारी केल्या. कचरो आमचे जे नगरपालिकेचे वर्कर येता पळय त्या वर्करांच्या हातीन तो कचरो दिवप आपली एरिया स्वच्छ दवरप पूण तो कचरो काडून तुमी भायर उडोवपाक जायना म्हणून हें आमचें अवेरनेस तांकां आसतलें. हेचेर आमचे सिनियर सिटीजनाचे हितून आतां मिटिंगेन आमचे हितून एक डिसिजन आमी घेतला की ते स्वता जावन फुडें सरताले सिनियर सिटीजन सगळे आमचे. ते स्वतः जेन्ना अवेरनेस प्रोग्राम करतले पळय ते 10-15 जाण ते येतले ताचेर ते टॉक दितले तेचेर सजेशन दितले लोकांक बाबा तुमी भायर उडोवपाक जायना भायर उडयल्या उपरांत ताचो कितें इफेक्ट जाता. प्रुडंटा खातीर विनायक सामंत.